आपण जे समोर मंदिर पाहत आहात ते मंदिर वेंगुर्ल्यामधील मानसीश्वर मंदिर आहे। या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिरात एखाद्याने नवस बोलला तर तो 95% हा पूर्णच होतो आणि बोललेला नवस पूर्ण झाला की मानसीश्वर या देवाला एक निशाणकाठी, नारळ आणि झेंडा अर्पण करतात। असे वेंगुर्ल्यामधील मानसीश्वर मंदिर। हे मंदिर वेंगुर्ला एसटी डेपोपासून चालत 5 मिनिटाच्या अंतरावर आहे। नवस फेडताना जो निशाण काठी आणि झेंडा दिला जातो, जी निशाण काठी असते ती हिरव्या रंगाची असावी लागते। असा पिवळा बांबू झालेला असतो तो चालत नाही। या देवाला हिरव्या रंगाचा जी काठी असते ती दिली जाते आणि हिरव्या बांबूच्या काठीवर हा झेंडा बांधला जातो आणि देवाला अर्पण केला जातो। हे जे आपण झेंडे व काट्या पडलेल्या पाहत आहात ते अगोदर लोकांनी अर्पण केले होते, ते आता काढून साईडला टाकलेले आहेत आणि आता लोक नवीन जे नवस फेडायचे असतात ते झेंडे आता मंदिरात देवासमोर उभे करून ठेवतात। हे जे मानसीश्वर देवस्थान आहे हे मूळ आमच्या मालवणचं देवस्थान आहे। म्हणजे अशी एक आख्यायिका सांगितली जाते की देव रामेश्वर आणि रवळनाथ मालवणला समुद्रावर आंघोळ करायला आले होते, तेव्हा ह्या देवानी या मानसीश्वर देवाची ताकद ओळखली आणि मानसीश्वर देवाला सांगितलं की तू आमच्या वेंगुर्ल्याला ये आणि येथील लोकांची मदत कर, त्यांच्या संकटाच्या वेळी हाकेला धावून जा। तेव्हा तू आमचे वेंगुर्ल्याला आलास की आम्ही तुला 10 पायाचं वारूळ देऊ असं मानसीश्वरला सांगितलं व मानसीश्वर तेव्हा तयार झाला यायला वेंगुर्ल्याला आणि मग मानसीश्वर वेंगुर्ल्याला आला आणि नंतर काय झालं की जेव्हा यांनी कबूल केलं होतं की आम्ही तुला 10 पायाचं वारूळ देऊ, पण रामेश्वरने काय केलं, वारूळ द्यायच्या ऐवजी त्याने काय केलं, एक कुर्ली दिली मानसीश्वरला। तेव्हा मानसीश्वर नाराज झाला, तो बोला अरे तुम्ही मला सांगितलात काय की मी तुला 10 पायाचं वारूळ देतो आणि मला कुर्ली दिली, तुम्ही मला फसवलं। आणि मग देव पण असे जे रामेश्वर होते ते खाली मान करून निघून गेले, कारण त्यांना पण कळलं की आपण मानसीश्वरला फसवलं, जसं आपण सांगितलं त्याप्रमाणे वागलो नाही, त्याला आपण खरं 10 पायाचं वारूळ द्यायला पाहिजे होतो, पण वारूळ न देता त्याला आपण कुर्ली दिली। मग रामेश्वर खाली मान करून निघून गेला आणि मग काल आता जे उत्सव असतो मानसीश्वरची तिथे माघ शुद्ध अष्टमीला असतो, जत्रा असते, मोठा उत्सव असतो, त्यावेळी काय होतं सगळे देव या देवाच्या दर्शनाला येतात, पण रामेश्वर आहे या वेंगुर्लाचा देव तो हे आपल्या मानसीश्वरच्या दर्शनाला येत नाही। तो कसा दुसऱ्या मार्गाने निघून जातो, म्हणजे परबवाड आहे तिकडून तो निघून जातो आणि सागरेश्वरला जातो आंघोळ करायला। बाकी सगळे देव येतात, फक्त रामेश्वर आहे या गावातला देव असून तो मानसीश्वरच्या दर्शनाला इकडे येत नाही। हा बघा आपण समोर हा चालताना कोंबडा पाहत आहात, हा कोंबडा म्हणजे हा लोकांनी नवस केलेला असतो, तो नवस पूर्ण झाला की ते लोक असतात हा कोंबडा इथे आणून सोडतात। काय काय केळीचा नवस करतात की माझी मनात इच्छा पूर्ण झाली की तुला अमुक अमुक केळ्याचा घड देईन, असा म्हणजे मनातला आपला नवस पूर्ण झाला की लोक अशा श्रद्धेने हे असे कोंबडे केळी असे देतात।
आणि या मंदिराचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्या देवाला काळा रंग चालत नाही आणि कोणी गडबड आवाज केलेली ह्या देवाला चालत नाही, कारण ह्या देवाला शांतता खूप आवडते आणि ह्या देवाला शांतमय वातावरण चालतं. कारण इथे समजा लग्नाची वरात जरी जात असेल, समोर एक ब्रिज आहे, तिथून लग्नाची वरात जात जरी असली तरी त्यावेळी जे वाजप असतं ते सगळं बंद करतात. कारण आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडून समजा गाड्यांची ये जा येत असते, पण ह्या ब्रिजवर गाडी आली की जे ड्रायव्हर लोक असतात ते गाडीचा हॉर्न वाजवत नाहीत, अशी शांतता राखली. आणि जो कोण जाणीवपूर्वक मुद्दाम काहीतरी हॉर्न बिन वाजवेल तर त्याला पुढे त्रास होतो, म्हणजे त्याची गाडी पलटी मारते किंवा गाडीचे टायर फुटतात. अशा बऱ्याच अशा घटना इथे झालेल्या आहेत. आता आपण समोर पाहत आहात हे भक्तगण आलेले आहेत, त्यांचा नवस पूर्ण झाला आहे, त्यामुळे ते आता सांगितल्याप्रमाणे ते देवाला आता कोंबडा अर्पण करत आहेत. प्रसिद्ध हिंदी चित्रपटातील अभिनेता शाहरुख खान त्याने सुद्धा या मानसेश्वर देवळात येऊन नवस बोलला होता आणि शाहरुख खानचा नवस पूर्ण झाला. त्या शाहरुख खानने या मंदिरात येऊन आपला नवस फेडला होता. असं हे जागृत देवस्थान. वेंगुर्ला तालुका म्हणजे निसर्गाने नटलेलाच हा तालुका आहे आणि या वेंगुर्ला तालुक्यामध्ये जेवढी मंदिरं आहेत तेवढी महाराष्ट्रात कुठेच मंदिरं नसतील, कारण जागोजागी तुम्हाला वेंगुर्ल्याला गेल्यावर मंदिरं दिसतील, एवढा हा मंदिरासाठी प्रसिद्ध असा हा गाव आहे. आणि दुसरी अभिमानाची गोष्ट मला सांगायची वाटते की माझी सासरवाड पण वेंगुर्ल्याचीच, त्यामुळे मला वेंगुर्ल्याचा खूप अभिमान वाटतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समजा तुमचं काम अडलं असेल, तुमचं एखादं काम होत नसेल, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच वेंगुर्ल्याला जाऊन ह्या मानसेश्वर मंदिराचं दर्शन घ्या आणि तुमच्या मनातील इच्छा बघा, बोलून दाखवा. तुमची मनातील इच्छा ही 90% ही पूर्ण होणारच. एकदा तुम्ही जाऊन वेंगुर्ल्याला अनुभव बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.